शैक्षणिक सहलीला जात असलेली स्कूल बस आणि राज्य परिवहन महामंडळाची बस यांचा समोरासमोर अपघात झालाय। ही घटना आज सकाळी 10 वाजेच्या सुमारास गंगाखेड राणी सावरगाव रोडवरील खंडाळी गावाजवळ घडली आहे। या अपघातामध्ये दोन्ही वाहनांमधील जवळपास 22 जण जखमी झाले असून जखमींना गंगाखेड येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलंय। पिंपळदरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक KH हराळे, पोलीस उपनिरीक्षक डोंगरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शिंगारे कराळे, पोलीस हवालदार देशमुख पांडे यांनी घटनास्थळी उपस्थित असलेल्या नागरिकांच्या सहकार्याने मदत कार्य केलं। गंगाखेड शहरातील संत जनाबाई विद्यालयाची बस विद्यार्थ्यांना घेऊन चाकूरकडे जात होती। गंगाखेड तालुक्यातील खंडाळी गावाजवळ बस आली असता अहमदपूर मार्गे बुलढाणा येथे जाणाऱ्या बससोबत तिचा अपघात झाला। या अपघातात विद्यार्थी प्रवाशी मिळून जवळपास 22 जण जखमी झालेत। जखमींना उपचारासाठी गंगाखेड येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले। वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर हेमंत मुंडे, डॉक्टर स्वाती मुंडे, डॉक्टर केशव मुंडे, डॉक्टर योगेश मनुरवार, डॉक्टर कैलास चांदकर आदींनी जखमींवर उपचार केलेत। यापैकी 6 जणांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी परभणी येथे हलवण्यात आलं। अपघातानंतर एसटी चालक गाडीच्या केबिन मध्ये सडकला होता। पोलिसांनी नागरिकांच्या मदतीने चालकाला बाहेर काढले। चालक गंभीर असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत। धोनीराम कळंबे, MCN News, पालम।